हेलो फ्रेंड्स, टुडे वी हैव लर्न यूनिट 2.6 ग्रेट साइंटिस्ट हैव क्वेश्चनिंग माइंड। मानसशास्त्रज्ञ असे असतात की त्यांचे मन चौकस असते, या शीर्षकाखाली आज आपण माहिती घेणार आहोत। ग्रेट साइंटिस्ट माइंड्स आर रेस्टलेस विथ द क्वेश्चन। मान असे शास्त्रज्ञ असतात की त्यांचे मन अस्वस्थ बेचैन करणारे असते। दे कीप आस्किंग, ते स्वतःला काहीतरी प्रश्न विचारत असतात। व्हाय डज दिस हॅपन, असे का घडले? कॅन आय मेक इट बेटर, याच्यामध्ये काही सुधारणा करू शकतो का? व्हॉट मोर कॅन दिस डू, यांच्यामध्ये आणखी काय कृती करता येईल? लेट अस स्टडी द लाईफ ऑफ ग्रेट सायंटिस्ट। चला आपण आता एक महान अशा शास्त्रज्ञांविषयी माहिती पडणार आहोत। हिज नेम वॉज द सी व्ही रामन, त्यांचं नाव आहे सी व्ही रामन। ही वॉज बॉर्न इन तिरुचिरापल्ली इन द साऊथर्न इंडिया इन द इयर 1888। त्यांचा जन्म 1888 दक्षिण भारतातल्या तिरुचिरापल्ली या ठिकाणी झाला। रामन ग्रीव अप द वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट इन इंडिया। त्या काळामध्ये इतर शास्त्रज्ञांमध्ये सी व्ही रामन हे फार मोठे थोर शास्त्रज्ञ होते। ही वॉज अ ब्राईट स्टुडंट राईट फ्रॉम द स्टार्ट, ते फार हुशार असं व्यक्तिमत्व सुरुवातीपासून होते। ही वॉज डीपली इंटरेस्टेड इन द ऑप्टिकल सायन्स, त्यांची विशेष आवड दृक शास्त्रामध्ये होती अँड अकोस्टिक आणि ध्वनी शास्त्रामध्ये होती। सो डिस्कवर दॅट, म्हणूनच त्यांचा शोध मृदुंगम अँड तबला यूज द मोर मेलोडियस साऊंड इन अदर पर्क्युशन इन्स्ट्रुमेंट्स, या दोन वाद्यांचा सुमधुर आवाज इतर वाद्यांपेक्षा खूप मधुर आहे असं त्यांनी असा शोध लावला। ही वॉज फॅसिनेटेड बाय द कलरफुल थिंग, ते विविध रंगांकडे आकर्षित होत असायचे। त्याच्यामध्ये बटरफ्लाय विविध रंगाचे फुलपाखरू, फ्लॉवर्स वेगवेगळ्या रंगाचे फुलं, जेम्स वेगवेगळ्या प्रकारचे रत्न। ही वॉज केप्ट सिकिंग अबाउट द नॉलेज अबाउट एव्हरीथिंग अबाउट हिम्स, त्यांचं ज्ञान नेहमी परिसरातल्या इतर वस्तूंकडे आकर्षित होत असायचं।